ए मा आडे काही गेलो आला आता भरपूर भेटले बरण्यात मोठं लयच मरता रे कांदलो पण ठेवून दे का नंतर Hello?
लागले ना रे. तर आपण बघत आहात तिथे व्हाळ हा पूर्णपणे सुकलेला आहे आणि आम्ही आता जात आहोत इकडे खाली. बघायला लावलेलं ते काढायला. तर आम्ही ह्या ठिकाणी पोचलेलो आहे. तर तुम्हाला दिसतंय तिथे 3 बरण्या आम्ही तिथे ठेवून गेलो होतो. ते भरपूर भरले. भरपूर ती भरली माझी पारणे. भारीत भरलेत पूर्ण. तिन्ही पण भरलेत वाटतं ते बघ. तर हे आमचे अक्षय मिस्त्री हे बघा मासे काढतात. बघूया भरपूर भेटले मध्ये. भरपूर भेटले. हे बघा हे आहेत मासे. त्यांना आमच्याकडे मळवे म्हटले जातात. भरपूरच भेटले. पूर्णपणे गच्च भरलेले आहे आणि भरपूर भेटलेत. आणि आता दुसरी बरणी. ह्याच्यात पण मासे आहेत. बघूया काय भेटला काय. भरपूर मध्ये अजून जाम दगड काढते थांब. पुरच 10 मिनिटात बरे भेटले. आणि आता आमची तिसरी बरणी. खोल रे अक्षय. पण भरपूरच दगड काढ. भरपूरच भेटलेत ना. बघ कुरकुऱ्याचा फायदा झाला भरपूर. चल ये. क्लिक कर. फोटो क्लिक कर. तसंच कर. भरपूर भेटले. काय करूया. आम्ही आता परत चाललो आहोत आमच्या घरी. आणि हे मासे चल तिकडे जाऊन ओपन करून टाकू. हे आमचं असं निसर्गरम्य असे हे भरणी गाव. सह्याद्रीच्या कड्याशी वसलेलं हे गाव. काही गेलो झाला आता भरपूर भेटले बरण्यात. मोठं लयच मरता रे कांदलं पण.